शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. OTS योजना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बँकेने सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, OTS योजना काय आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना, जे थकबाकीदार शेतकरी आहेत यांना लाभ होणार आहे, तर सविस्तर माहिती याच्या व्हिडिओत जाणून घेऊया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया याबाबत संपूर्ण अशी A to Z माहिती. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जिल्हा बँकेची वाढती थकबाकी कमी करण्यासाठी बँकेने थकबाकीदार शेतकरी, विविध सहकारी संस्था, उद्योग तसेच ताब्यात घेतलेल्या सहकारी संस्था वेगवेगळ्या OTS योजना राबविण्याचा बँकेच्या विशेष सभेत याला मान्यता देण्यात आलेली आहे. आता थकबाकीदारांना सवलत देतानाच नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनी व्याजात 2% रिबीट देणार असल्याचे बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, आता नियमित जे परतफेड करणारे शेतकरी यांना देखील 2% रिबीट देण्याचा जो निर्णय त्या ठिकाणी या बँकेने घेतलेला आहे. तर सविस्तर माहिती काय त्याच्या या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी बँकेने शेती कर्ज वसुलीसाठी थकबाकीदार जे शेतकरी करीत आहे विकास सोसायट्यांना वसुली प्रोत्साहन निधी योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत 3 वर्षावरील थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्ज थक तारखेपासून 6% सरळ व्याजाने आकारणी करण्यात येणार आहे आणि या शेतकऱ्यांकडून दंडव्याज व अन्य कोणतेही चार्जेस वसूल केले जाणार नाही. तर सर्व प्रकारची शेती कर्जासाठी ही योजना लागू होणार असून त्याचा लाभ 14,684 शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यांच्याकडून 6% व्याजाने 55.78 कोटी रुपये एवढे वसूल होणार आहे. तर या विकास सोसायट्यांना 41.83 कोटीचा तोटा होणार आहे. तर हा तोटा भरून काढण्यासाठी सोसायट्यांनी 4.5% दराने व्याज हे जिल्हा बँक देणार आहे. तर अतिशय एक महत्त्वाची बातमी होती मित्रांनो. ती सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नक्कीच अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या बँकेने आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगली यांनी घेतलेला आहे. तर नक्कीच आपल्या उपयोगी पडेल. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.